गावला नमस्कार। आज आपली सालाबादी ट्रिप हा कासार टाक्यात चाललो सगळे। आपली गाडी आपले सगळे पोर तयार असत। काय चालले रे? कासार टाका। आपल्याकडे सगळं सामान रेडी आहे। सिलेंडर सगळं रेडी, पाण्याचे बॉक्स, आपला सगळा भाजीपालो, गॅसची शेगडी, जो कोंबो जो बायदरा मुंबई काढलो ना इंग्लिश। त्यामुळे आज फुल धमाल येतली, मजा येतली। थंय गेल्यार जी पार्टी रंगतली, सुटी बिटी करताना सगळा तुमका आज बघू गावतला। आम्ही कसे काय कासार टाक्याक जातो, कोंबे कसे मान येतो, थंय कसे पिकतो, सगळं तुमका आज दिसतला। हे आता चेहरे बघायला बघून द्या, सगळे कसे आहात ते आता सगळे फ्रेश फ्लॉवर आहोत। आता कोंबे आम्ही सांगलेले आहोत, कोंबे आम्ही घेतो। आता कोंबे हे कसे आहोत, कोण कोण कोंबे देतात थंयसर, कोण आपली मजा करू घेतात। आम्ही कोंबे देतो, आम्ही घे काय आमकाय घे त्यांकाच घेते ते पाचशे। आपलो बेस्ट पार्टनर हा, दरवर्षी आमच्या वांगडा असता। हे पुढे आमचे सगळ्यांनी कासार टाक्याक। हा, त्याच्या पुढे आमचं कुगा स्पेशलिस्ट चायना टाउन मध्ये होतो का? चायना टाउन मध्ये होतो। आता सध्या घरगुती बनायचं, घरगुती पण टेस्ट आहे त्याच्या जेवण एक नंबर। आता 4-5 वर्ष येते एक नंबर। मी सगळ्यांका सांगते आमच्या थैल्यांका एक नंबर जेवण होत होय मला सांगतोय। रात्री किले सही केलं विचार नाही होत होय तर मी येतले, नाही तर मी येतोय ना। बघलात मग आमच्या कुकला काय डिमांड आहे ती बघलात मग। आता आपण असे कोंबे घेतो। कोंबे आपण घेतलेले आहोत आमचे धडाडीचे कार्यकर्ते सुनील नाईक यांच्याकडसून। खय गेलो सुनील हेंगोले। हे कोंबे अरे कितके आहोत? 3 कोंबे तयार असतात आपल्याकडे। नाही तर एक काम कर ना, तिघांचे पाय बांध आणि पाठी ठेवून दे ना। ही एक मजा जी असता ती वेगळीच आहे। ह्याच्या खर्चाचा नाही, पण एकच एखादी बसणं, एकच उठणं बसणं, खाणं पिणं, एक मजा। घरात आम्ही सगळं खातो, घरात खातलो। हो, घरात काय खातो, 4 पोर जमतले, परत एकट होई जातले। हा, तो घालतो घालतो बळा आहे ते। हो, वर्षातून एकदा असं काय करायचं। हो, कासार टाक्याक जायचंच असतो आम्ही दरवर्षी। आयुष्यभर आपण कामधंदोच करतो, सगळंच करतो। बघलात काका जुने जनरेशनचे आहोत, पण विचार आमच्या सारखेच असतात। काका म्हटलं आजोबा बघला, हे आमचे गाववाले आहोत, ते सुद्धा आमका सांगतो, प्रोत्साहन देतात, तुम्ही जाया अशी मजा करा म्हणून। अशी माणसं आहेत आमच्याकडे। हे आमचं आवेरा हे गाडी नाही असत, हे प्रेम असं लक्षात ठेवा। तुम्ही मनार घेऊ नका, कारण असे 4 पोर जमले, काहीतरी पार्टी बिर्टी असली काय असं चालूच असतं। हा, कायम आपलं आवेरा आवेरा ग्रुप आहे। आवेरा टी शर्ट टाका, आवेरा लोगो, आवेरा आवेरा हे टाकायचे, आवेरा तो कासार टाको एक नंबर। आवेराचा ग्रुप हा, आणि स्पेशली आपल्याकडे आज गेस्ट अपीरियन्स असत। त्यामुळे ह्या माणसामुळे आमचा अर्धा तास लेट झालेलो हा। एक तास कोकण लेट इली जरा, कोकण जरा लेट इली एका बरोबर बुडवून काढू जो आता। हे तो आता कलर बघून दे कसो आतो। हो घोलेकर, जरा 2 शब्द आपण जरा डिस्कस करू। आता आपली
कासारटाक्याक जाऊची दुसरी सोय तर काय असा गावठी कोंबे तर असतच पण माणसं इतकी असतात त्याच्यामुळे आपणा थोडासा बॉयलर चिकन लागतं ना. नाही हय ढवळूचे नाही हय काय. तर आमचा आवेरे आहेत आमच्या नाणीच्या होळाक. नाणीचा होळाचा देऊळ जर तुम्ही आता बघला असताल की बरोबर माझ्या रील्समध्ये किंवा कॅमेऱ्यात आपल्या व्हिडिओत तर आमची डोंगरे फॅमिली म्हणून असत डोंगरे चिकन फार्म. तर आम्ही त्यांच्याकडनं कायम जाताना चिकन घेतो. आता त्यांच्याकडे ऑर्डर दिलेली आहे रेडी आमचं चिकन रेडी मसालो यांच्याकडे परत काय मसाले पण गावतो. हे आमच्या गावचे धडाडीचे कार्यकर्ते बाबा सातार्डेकर चिकन गेलेले हां पेट्रोल पंपाचे मालक विलक बोलू नको तिकडे ऐकायचं. आमचं रेट तयार नाही. तुम्ही माझ्याकडे पैसे देऊ नको त्याच्याकडे दे. लावलेलं आहे काय करायचं नाही तुम्ही. आता कोंबे आहेत त्यांना पेस्ट पाहिजे आम्हाला. हे आमचे डोंगरे मामा त्यांच्याकडे जेवाय आहे तुम्ही संकेत कधी येईल काल आलो. मामांकडे डोंगरे चिकन फार्म एक नंबर फ्रेश चिकन. यांच्याकडे चिकन कसं गावतं रे 200 रुपये किलो आहे सध्या. हा आणि म्हणजे क्वालिटी कशी आहे क्वालिटी एकदम जबरदस्त. केव्हा येईल तरी आम्ही कधी यांच्याचकडनं घेऊन जातो. एक नंबर क्वालिटी एक नंबर माल आणि स्वच्छ एकदम धुवून वगैरे. टोटल हायजेनिक. या बघा तुम्ही नळ बिळी सगळं आहे सर असा. आपल्या मामा कसा चिकन देतात हो ना. आपलं चिकन रेडी आहे. मसाला लागलो का रे मामा काय बोलतो मामा आपल्याकडे चिकन कसं मिळतं. चिकन 200 रुपये किलो. 200 रुपये किलो नीट. आणि कोंबडी 150 रुपये. 150 रुपये सध्या तो रेडी हो असा. आणि मामा आमचे एकदम खास असत पन्हाळ कामात जातात आमची सगळी. खरोखर रेकॉर्डिंग होते. होय रे मामा असत ते आमचा सगळा चिकनचा बघतात. आणि ही मावशी हे सगळे आमचा मसाल्याचं सगळं कारभार हे बघतात. त्यांच्याकडे मसाल्याचे सगळे प्रकार असत. माशाचं असा चिकनचं असा बाकी सगळे प्रकार. त्यांच्यासाठी पण मी कधीतरी एक व्हिडिओ करतो विचारा त्यांना बोललोय बघूया. तेंडोल एक आमच्या नाण्याच्या वळाक बरेचसे लोक यांच्या आसपासचे सगळे वळखतात. आमच्याकडे आता ह्यांच्याकडे सुरू झाल्यापासून आम्ही काही बाहेर जाणवं नाही. ह्यांच्याकडेच मसालो करतो. हे बघा बेडगी मसालो. बस एवढी नको चांगली हे काय घेतलं आपण दाखव मसाला. हे बघा यांच्याकडे तो मातोश्री मसाला घरगुती भाजून कुटलेला मालवणी मसाला. यांच्या मसाल्याची टेस्ट एकदम भारी आहे. आम्ही आता जवळजवळ 3-4 वर्ष झाली ह्योच खातो. मुंबई परत आम्ही ह्योच वापरतो. आपल्याकडे काय काय मिळतं आणखीन सगळं मिळतं. पेस्ट आणखी नाही ना घरात. तांदूळ पाहिजे तांदूळ मिळणार. मालवणी मसाला सगळे नाही ये भाई काय काय तर सांग सांगायचं. अरे मी माका चिकट नका रे काय सांग काय काय चाललो. थोडासा याच्याबद्दल सांगतोय. याचं नाव असा विजय. आम्ही त्याला इजो म्हणतो. त्याला बोला गेलं नाही पण सगळं त्याला समजता. आणि आमचा तो खाटीक तो असा आज खाटावचा काम असा सगळं चिकन बिकन साफ करतो तोच करतो. चालू केला का होय सांगला आता सगळा पुरा करतला. हडी हडी त्याच्यानंतर परत आम्ही सुटलो म्हणून गेलो. हे परत झालं मी येतोय घराकडे काढून हे कसे पीस करतलं कसे पीस करतलं साईज सांगायची लागतं का आधी. साईज का आधी सांगायला ठेवली साईज सांगली. आणि याच्यापेक्षा मोठी केलं याच्यापेक्षा मोठी केलं तर काय करू. कोंबडा कसा मारतले तू. मी काय तर बघीन हो बाईक लागा. मी काय तर बघीन तुम्ही खाऊचं काम करा. आमचो जाऊचो जो रस्तो असा तो असा
आयरातनं आम्ही आता वरच्या आमच्या ठाण्याच्या वळा गेलो. ठाण्याच्या वळा चिकन घेतला, बॉयलर लागतं म्हणून. बाकी कोंबे आमच्याकडे आता हे बघा, ह्याच्यात 3 कोंबे असतात, ह्याच्यात 3 कोंबे असतात, म्हणजे 6 कोंबे झाले टोटल. कोंबे आणि इथे 3 कोंबे 3 कोंबे नारळ असतात 2. आणि आता आम्ही टेंडलच पोचलो. टेंडल आणि ह्या बघा ह्या बॉईल टोप धुला लागतं रे टोप धुलेलं होतं. आता मामाकडसून बॉयलर चिकन घेऊन ठेवला, म्हणजे त्याचा सगळा मीठ मसाला लावून ठेवलेला. मामा आमचं खास असल्यामुळे तर आमका करून दिले त्यांनी. बरा आता टेंडरीत आमका बाटलो लागतो तो आम्ही आता चेंज करतलो. हो ह्याचं काहीतरी महत्त्वाचं सांगत काय नाडाबुडा चकना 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 काय वय तुका एका सांग काय ता बारीक बारीक होय शेंगे दाण्याचा काहीतरी मागता काय वया येता घे ए गावता घे इने. आता आम्ही तेंडोलीत पोचलो. तेंडोलीत पोचल्यानंतर पुढचं काम आमचं राहतं. बाकी काय शिल्लक राहतं रे काय नाही ना डायरेक्ट ह्याचा ना दी हाडचं मरण दी कोमे मान थंडा पितो आम्ही आमचं ब्रेक गेलेलो थंड ब्रेक आणि त्या झालं काय आम्ही नेररत्न डायरेक्ट कासार टाकू होय मरे. आज तुमका जर म्हाका टाइम गावलो तर तुमका मी ह्या दाखवते कासार टाकू बघतोच आपण. त्याच्यावर मी तुमका आमचा तलाव दाखवते धामापूरचा. जर टाइम गावलो ऍडजस्ट झाला तर, कारण हे सोडणंच नाही थंय गेल्या तरी पण बघूया आपण. प्रयत्न करीन मी तुमच्यासाठी. हिरिये शेंगे पार्टी आता सुरू झालेली आहे. माधव आपलो मानवचो नारळ इलेलो हा नारळ कोंबो अगरबत्ती. आता आपण याची सिलेंडरची सोय करतो. नवीन सिलेंडर आपण लागतो विसरलेलो हा. आपलं नवीन सिलेंडर घेऊन येता रिफ्रेश दिलेलो हा भाऊ बोले. जवळपास आमची सगळी सोय झालेली आहे. आता फक्त रवलेला असं डायरेक्ट जाग्यात पोचायचा. आता आम्ही थंड पिऊन टाकूची या बाटली पूत लावून टाकू का शीट टाकू. हा त्याच्याबद्दल तुका राजेश गोलेकर सांगतले. हा सांगा साहेब. हे ऐक रे हे त्याचा हे इन्या त्याचा ऐक बाटली पिऊन झाल्यानंतर कधीच ना बूज लावून टाकायचं नाही. कारण सांगतोय ही बाटली रस्त्यावर टाकलं बूज लावून तर एखादी गाडी स्लिप होऊन पडाक शकतो. वर गेली ना तर कसं हवा असतात नाही ना माणूस पडाक शकतो. बूज काढून गाठीच्या बाहेर टाकायचं. त्याच्याबद्दल टाळे वाजले रे चांगल्या विचाराबद्दल. आता ही एक दुसरी बाटली रवलेली आहे. ह्याचा काय करू जा काय करू ह्याचा काय करू जा फिरे गणपती द्यायचं राजे बहिणीच्या पोच्या खाली गणपती एक दिले. ही गँग आता असा अर्धीच गँग असा जवळ आम्ही किती 2 2 4 7 8 जणच असो आणि परत 8-10 जण आणखीन येऊचे असो. म्हणजे ह्याच्यानंतर आमचा ग्रुप किती तयार झाला तो बघा. आता कोंबे बघा हे बघा हे कोंबे ह्याच्यात असो त्याच्यातही कोंबे असतात परत त्याच्यातही कोंबे असतात. आता सर आमच्याकडे 6 कोंबे झालेले असत. आता 6 झाले मग आता 6 झाले 9 कोंब्याचा पुरा असा ठरलेला असा. गाडी आणि काळा हो काका धोरा रावच्या रे मी. सगळा घेतला खरा मीठ राहुल पण मीठ राहुल. आता मीठाची सोय करून गेलो आमचं पपलू. ए पपल्याक सांग ए पपल्याक सांग मीठ घेऊन सांग. हे पैसे देता रे पैसे देता तूच जा तूच जा काय वय काय हे पपल्या काय वय भाऊ ठीक आहे. मीठाची पिशी ओके मध्ये. आपण आता पोचलो काळसा धामापूर आणि हो काळसा धामापूरचं सगळं ह्या घरा बिरा बघा आपली. हे युवा कला दिग्दर्शक कला क्षेत्रात
आपलं नाव लौकिक गाजत दशावतारात अक्षय सातार्डेकर हे आज आमच्यासोबत असत. तर हां, हे दीपक वराडकर वैभव लक्ष्मी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मालक. आज कासार डोका आज त्यांचे कोंबे बी असत, हे असत. हो साहेब, तुम्ही रिक्षा चालक मला संघटनेचे अध्यक्ष वेंगुर्ला तालुका प्रसाद सातार्डेकर, हे सागर सातार्डेकर, हे शेती व्यवसाय 1 नंबर अग्रेसर, आंब्याचे घाऊक व्यापारी, हे टेलर माप घेऊच्याशिवाय आणि आमचे गोलेकर, हे राजेश गोलेकर, राजू गोलेकर, हे सभापती हे सुद्धा एक व्यावसायिक असत, बिझनेसमॅन असत. यांची सुद्धा माड आणि एक समाज सुधारक. समाज सुधारक तर ते असतच, थोड्या समाज सुधारकच घ्या. आणि हे त्याच्याची वाट लावणार रे बघा, हे बुट काय बघा. राजू गोलेकर हे सुद्धा एक बिझनेसमॅन असतात. त्यांच्याकडे पण माड कलमा बिलमा मोठ्या प्रमाणात असत. आंब्याचे व्यापारी, आंब्याचे व्यापारी, म्हणजे असे हे सगळे स्टँडर्ड लोक चाललेली आहेत. हे आमचे मुंबईतनं खास दिलेले संकेत सातार्डेकर, युट्यूबर, हे ब्लॉगर असतात. त्यांचं ब्लॉग हा मिया झोळगो, हे आता इकडे कासार टाक्याक झोळू गेलेले आणि होत. तुमच्यासाठी सगळा चाललेला आहे. चाललेला ह्या आमचा कोकण हा. आणि किती ह्या आता आपण धामापूरचा तलाजा असा हे बघा, हे स्पॉट भगवती मंदिर धामापूर. याच्या पुढे गेला तैसर वरते काय तुमका तळा दिसता. त्या तळ्यावर आम्ही जाऊया थोड्या वेळान. ह्या आमच्या वेंगुर्ला कुडाळ तालुक्याचा निसर्ग सौंदर्य बघा. पाऊस चालू हा आणि सगळीकडे तुमका हिरव्यागार दिसत हा. हे आमचं कोकण. आता आमच्या लोकेशनला आमका पोचायला पुढची 5 ते 10 मिनटं खूप झाली आहेत. आता आम्ही पोचलो ह्या कापार. जागा जशी आमका खंय गावात, ह्या कापार आम्ही खंय जेवण करतो. अजून तसे काही लोकांची गर्दी झालेली नाही. मला वाटतं आता पुढे समजतं की कशी लोक असत, किती ग्रुप असतात. ह्या सगळं भरलेलं असतं. आयतवारी लोक, रविवारी लोक ह्या सगळं भरतं. पण अजून तसं काही दिसणार नाही. आम्ही आज बुधवार आलेलो असो. ही सगळी जी गर्दी बघता ही कासार टाक्या गेलेली असत. तरी दरवर्षाच्या ह्याच्यानुसार बरीच कमी आहेत लोक. ओ काका, हे राकेश सातार्डेकर, त्यांची मुलाखत पहिली हा. हे कासार टाकू आमचं. काय चालला मालवण संकेत विचारता. हे सगळे कोंबे बी घेऊन तयार दाखव रे. ए कोण नाही संकेत राहू रे, राहू. ह्या कासार टाक्याचं देवस्थान राकेश सातार्डेकर, भाजीपाल्याचे घाऊक व्यापारी. आणि ह्या देवस्थानाचो अनुभव बऱ्याच भाविकांका असा. म्हणून भाविक अशा दरवर्षी येत असतात. आणि ह्याचं कोंबे मानले जातात. कोंबे मानून नंतर त्याचं एक अशा प्रकारे मटण बिटन बनवून शिजवून व्हायला हे खावलं जातं. असं एक जागरूक देवस्थान आहे आपल्या मालवण तालुक्यातला कासार टाकू. काय खाऊ नाही बा देवा कासार टाक्या महाराजा, दरवर्षाप्रमाणे यंदा पण तुका कोंब मानलेलो असा. सगळ्यांचो धंदो भरभराटीन चलाचो महाराजा. आणि असे जे पोर दरवर्षी तुझ्याकडे येऊन राजी खुशी राहणार रे महाराजा. आम्ही हे कापार
गावावर पोहोचलो. आता माटवाची सोय चालू आहे. ताडपत्री बांधून माटव ते दोघांकडे चिकन सुटी करून घेतले. ताडपत्री काय थोपणार नाही. आणून ये काय बांधतो गाडे. हा धर थांब गाडी फिरे येतं वाटतं. हा हे का बांध हे का बांधव आहेस ती. पाल बांधायचा लागता तर सोय पाऊस येतो आम्ही करतो लोक काय म्हणा माटवाची सोया. खाली उतरतो झाला वर नाही ताडपत्री बाणाची मेहनत जी हा ती जवळजवळ आम्ही 3 जाग्यावर बाणान बघली. रवना नाही वाऱ्यान पण काम चालू हा. फायनली जागो गावलो हा आणि सगळा झाला. बघा ताडपत्री कशी ठेवली आहे ती बघा. एक गुंडे बांधले होत हवी सुद्धा काय गुंड्यांचं थर लायलो किती 3 गुंड्यांनी थोपली आहे. थोपणार नाही तरी पण ती हे धडाडीचे कार्य करते. मला नाही काय नाही जाऊची नाही मध्ये बघ वाईट पुढे घे ना ट्रॅक्टर. निसर्गाची कृपा बघा आमच्यावर कशी झाली आहे. पार्टी आमची चालू आहे कासारडा काय सर. आणि तसा भाऊ गेला तर चिकन धुवचा झाला समजा आणखीन काय कांदो बिंदो ह्या आता सगळा तर पाणीच पाणी लागतं. पण आज ह्या पाणी आमका वापरू गावला काचेसारख्या पाणी या तळ दिसता बघा. ह्या हय पाणी या परत थंय पाणी या. थंय आम्ही सगळं आता सुटी बिटी करू आता सगळा थोडे केला. काय धुवचं होतं तर आम्ही सगळं हय धुला. आता काम झालं. जवळजवळ नाही म्हटलं तरी 15 ते 20 कळशे पाणी आमका एक्स्ट्रा लागतला होता. तर पाण्याची आमची बचत झाली आहे. बरं डोकी कोणी मारली असती ती बरी झाली. आमका फायद्याक पडलेली होत. सोय चालू आहे. हे सगळं खतराप. हे अक्षय सातर्डेकर हो मालजी मालजी अडे बघ हिने अडे बघ पीस बघा. हे मापात जर पाप झाला किती MM चा पीस आहे हो. किती MM चा पीस आहे. सगळे सारखे येऊ या. सगळं कटिंगचं काम चालू आहे. खाता आणि हैसर मटन शिजवचं काम चालू आहे. पपलो आमचो असा सगळा करूच लागतं सर. आता कांदा टमाटो काकडी गाजर सगळं धुवून त्यांना व्यवस्थित करून देऊ. आता सर जेव खाऊ गाव त्याला व्यवस्थित कोण रे आमचे गोलेखोर अनावर काही फिरावतो. हय बघ आमचो कसा टाको आवेरा मित्र मंडळ 1 नंबर. राजू गोलेकर 2 नंबर. गावल्या नमस्कार. कासारडा क्या घेऊन पहिल्यांदा मी कलेजी आणि पेटाचा सुक्या करतोय. सगळे आपल्याकडे असा मसालो असा मीठ मसालो आला लसूण पेस्ट त्यानंतर आणखीन 2-3 आयटम आहोत. आयटम सांगत बसले नाही. पहिल्यांदा ट्राय करतोय. आता आपण मॅरिनेट करून टाकतो. एका साधारण मग माझी रेसिपी ही खूप जुनी आहे पण हे कधी खाणत नाही. आज त्यांना चवी राजू गोले करा तुझ्यासाठी हा खास. ओके हे सगळं घातलंय. आता लिंबू पिळते वरसून.
दुसरा लिंबू. या जवळजवळ अर्धा ते पाऊण तास मॅरिनेट करीत ठेवले मी. मॅरिनेट झाला काय याच्यात फक्त काय कांदो आणि टमाटो बस. कांदो टमाटो मी पहिलो 36 चायनाटाउनमध्ये असताना ही रेसिपी माझी फेमस होती. खूप गिरायक येईल काय माका विचारित संकेत खूप खया काय हो घोलेकर. चायनाटाउनमध्ये असताना तुम्ही माझ्या हातची एक नंबर रेसिपी घोलेकरांकडे दाखव. एक नंबर रेसिपी. तुम्ही किती वेळा खाल्लात चायनाटाउनमध्ये? मला वाटतं 10-15 वेळा तरी तुमची आजची मेरी आणि आज परत तुमका तो चान्स दिलेलो. एक नंबर रेसिपी. बरोबर मग बघा हे माझे कायमचा गिरायक 36 चायनाटाउनमध्ये असताना हे शोधित येत माका. मी जरी खडे असलं तरी माझ्याशिवाय जे येत नाही अशी माझी रेसिपी होती. आणि आज परत एकदा निलग्याक पण आज चान्स गावतलो. गावल्या नमस्कार. ह्यो आमचो कूक पपलो धुरी. ह्यो तुमका जर कूक म्हणून होय असत तर ह्याच्याकडे 10 माणसांका नंबर लायला तर ह्याचा फोन गावतलो नाही तर ह्यो गावतलो. ह्याच्याकडे मोबाईल नाही अजूनही. 21व्या युगात जगता पण आधुनिक काळातलो नाही आहे. वशम युगातलो म्हणजे मोबाईलच वापरणार नाही. चालू आता हातात ना पुढे येईल का. चिकनचा टेस्टिंग झालेला एक नंबर झालेला आहे. सुक्या तू आमचं पप्पू एक नंबर केलं नाही. कसं झालं सांगते का रिपोर्ट आहे ती झालेलं आहे. चिकन आम्ही कुठे भेटत नाही. एक नंबर. हा हरबैकी माणूस आहे. हरबैकी माणूस झालेला आहे. एक नंबर हरबैकी मटन खाण्याचं. शेवटचा टच चालू हा पपल. शेवट आता चिकन आमचं झाला. भात बीत रेडी हा. अरे सुक्याचा एक आयटम बाकी हा. वाटले आता 4 सुक्या झाला म्हणता. सुक्या धाम काम सरले. हा दुसरा एक कलेजी आयटम हा ना. अजून एक कलेजी आयटम हा. एका फक्त उकळी का व्हिडिओ सोडलो. महाराजा आमचे हे सगळे पोर आवेला सुनील महाराजा हे हडेच्या मध्ये दे. हे दरवर्षी महाराजा प्रमाणे सगळ्यांनी 9 कोंबे दिलेले असतात महाराजा. तर ह्यांच्या सगळ्यांचे काय काय धंदे असतात महाराजा. सगळ्यांच्या धंद्यात यश समाधान सुख पैसो ती मरणाचो महाराजा. आणि असेच दरवर्षी येऊन तुझी सेवा करून आणि तुका कोंबे देऊन रे महाराजा. बनी बुद्धी दी रे. बनी बुद्धी दी रे महाराजा. महाराजा ओय महाराजा त्यांका मोबाईल घेऊन दे रे महाराजा. रांडेच्या जवळ घे मरे. अरे रांडे दांडी दिली की ते हड उभं राहू. सांग ना तुझा काय तर हा म्हणते पुढे लिंबू पुढे लल्ला काय लल्ला लल्ला नाव कल्ला गेलो तो वेगळी गोष्ट. यंदा बरोबर आमचा बंड्या सागावकर हे सागर चिचकर आणि हे नाव काय रुचिर. हे खास आमच्या पहिल्यांदा झाले कासार टाकेला आणि आमच्या शेफ इंग्लंड नवीन आणि आमचे ठाकूर आणि हे आमच्या. असं वातावरण असतं कासार टाक्याचा. कासार टाक्याक माणूस जो येता तो श्रद्धेने येता भावनेने येता. कासार टाक्याक आम्ही ज्या आता स्पॉटला असो ह्या एक काप असा आणि हैसून जवळजवळ साधारण एक खाली 1 किलोमीटर अंतर कासार टाकवा. म्हणजे हैले जे विश्वासान जी माणसं येतात जो कासार टाक्याक कोंबो देऊन त्यावरती घेऊन येतात हे असं शिजवतात आणि खातात.
प्रसाद म्हणून त्याचं खाल्लं जातं आता. त्याच्यामुळे असं एक भाविकांची येणाऱ्या लोकांची भाविकांची हे सर श्रद्धा की पावतं कासार डोको माझी आता बऱ्यापैकी सगळे लोक असे मस्तपैकी एन्जॉय करतात. आम्ही पण आता असंच केलं. 3 गाडी आहेत आमच्याकडे आणि ताडपत्री लावून मस्तपैकी बसाक जागा केली. जेवणाची सोय आमची ह्या पिकअपमध्ये होती. त्याच्यात आमचं कूक होतो पपलो, त्याने बऱ्यापैकी जेवण सगळं केलं. मी सुकी कलेजी केलेलं आहे, त्याचा काही व्हिडिओ मला करूक गावलो नाही पुढे. सगळी घाई गडबड आणि बऱ्यापैकी सगळं कार्यक्रम झाला उत्स्फूर्त. जवळजवळ आम्ही 25 ते 30 जण असो. सगळे मजा आली कार्यक्रमात. आता ह्याच्या बाहेर आता आम्ही जातलो खाली न्हाऊक. आता वाजले जवळजवळ 5 वाजत दिलेत. बऱ्यापैकी टाईम झाला. वातावरण मस्त. पाऊस असा नसनवडी गाडी होतो, पण पाऊस होयो हैसर, नाही तर पाऊस नाही तर मजा नाही. मजा येईल. वातावरण पण एकदम मस्त होता. तुम्ही पण आपल्या म्हणजे जवळजवळ ह्या पंचकृषीतले बरेचसे लोक हैसर येतात. त्यांना माहिती आहे कासार डोको म्हणजे काय आहे, काय केलं जातं, कसं जेवण केलं जातं, कसे लोक एन्जॉय करतात, हे सगळं माहिती आहे. मजा येईल. दरवर्षी आम्ही येतो, यावर्षी पण येलो. आता ह्याच्यानंतर आम्ही न्हाऊ जातलो. तर पण मी तुमका दाखवते कसं बरेचसे लोक आहेत. आम्ही तर खूप लांब येलो. बाकी मधल्या पॅसेजमध्ये जसे तुम्ही बघलात खूप लोक असतात जे एन्जॉय करतात, मजा करतात. मजा येतात. पुढच्या वर्षी पण आम्ही येऊ, मजा करू. आमचा सकाळचा दर्शन झाला, कोंबे मानायले सगळं झाला आणि आता आम्ही न्हाव गेलेले असो. न्हाव गेलो. ह्यो इसको स्पॉट जबरदस्त हा कासार टाक्याक. हय सहसा कोण येणार नाही. हयसर हे आमच्या पोरांनी शोधून काढलेलो हा कासार टाक्याक. आम्ही लोक येणारे दरवर्षी येणारे असो. हे पण येणारे असो. आम्ही फुल एन्जॉय करतो कासार डोको. या तळ्यात आम्ही इलो सोबत. आता माझे भाऊ आपल्या सगळ्यांसाठी एक गाणं म्हणतेलं. तर गाणं ऐका तुम्ही. गाणं सुरुवात करा. 1 2 3. वाट तुकडा कासार टाक्याचा दिवस आमचा सर दिलेला. आता इतर जवळजवळ 7:00 वाजले. इतकी मजा केली की दिवस आम्ही विश्रांत गेलो. केव्हा सरलो तो. तर हे आमचे भाऊकी आहे सगळे. यांच्या इथे कसा वाटला हे तुला कसं वाटलं रे? मस्त आणि आम्ही मस्त वाटला. आज मजा केलेली असं. हे राखलं तुला कसं वाटलं? मी तर दरवर्षी येतोय. माझा
एक नंबर मजा. मी कधीच मजा करू नसती या इथे येऊन मजा करते मी. फक्त 3 शब्द सांगते या. 3 शब्द काय सांगू मी. हय मी दरवर्षी येतोय. कम से कम 7 वर्ष झाली हय मी येतोय. आता मजाच करून जाऊचा. तुम्ही पण या, भावभाव येतो सगळेजण. तुम्ही पण या, सगळ्यांनी या. हय मजा एकदम कासाल टाका म्हणजे एक नंबर. तुम्हाला वाटतं एक नंबर भावा. यासाठी आम्ही दरवर्षी अचूकलेले असतो की कधी आमचं कासार टाको याचा. आवेऱ्या गावात तो कासार टाको म्हणजे एक नंबर. जेव्हा आमचं राजू भोलेकर असा तो पण एक मदत करू येतो यासाठी. ज्येष्ठ नागरिक हा तरी पण आमच्या बरोबर एन्जॉय करता. तुला कसं वाटतं? दरवर्षी या कासारटे यायला तुमच्या मनात इच्छा आहे का म्हणा जेव्हा सांगा कासारटे सांगा आणि तुमची इच्छा जी काय असा ती 100% कासारटे पूर्ण करता. आणि तुमची जी काय असा ती त्याच्याकडे कोमल ती पूर्ण करा. पूर्ण होतली जी काय असं ती पूर्ण करा आणि अशीच एन्जॉय करा. 100% तुमची मनोकामना पूर्ण होतली. बाय बाय. मस्तपैकी कासार टाको आम्ही एन्जॉय केलो. दरवर्षी मजा येता. ह्यावर्षी तर खूप मजा येलेली आहे. ह्या कासार टाक्याचं एक जागृत देवस्थान कासार टाका आश्रम आहे. रवाची सोय असा. आम्ही कधी काय रवाचो काय विषय नाही. खूप मजा येली. आय होप तुम्ही पण ह्यो व्हिडिओ एन्जॉय केला असतालात. तुमचं प्रेम असाच रावाने आणि आमचा पण प्रेम तुमच्यावरचा असाच राहताला. थँक्यू सो मच. बाय बाय. मजा मस्ती कशी करूची ही आमच्या पोरांकडनं शिका. आता वाजले